महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी आजच्या सर्वात मोठ्या ठळक बातम्या आपण या ठिकाणी पाहतोय। पहिलीच बातमी येते, पीक विमा भरण्यास मुदतवाढ देण्याची आमदार रोहित पवार यांची उपमुख्यमंत्री व कृषी मंत्र्यांकडे मागणी। पुढली मोठी बातमी येते, नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना 100% नुकसान भरपाई द्या, रविकांत तुपकर यांची मागणी। पुढली मोठी बातमी येते, 2 दिवसात नुकसान भरपाईचा निर्णय घ्या, तुपकरांची मागणी। पुढली मोठी बातमी येते, प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत पीक विमा मिळवण्यासाठी शेतकऱ्यांनी नुकसान झाल्याची माहिती विमा कंपनीस 72 तासांच्या आत देण्याचा नियम आहे, मात्र तोच नियम 92 तासांपर्यंत करण्यात यावा याबाबत केंद्र सरकारकडे पाठपुरावा केला जाईल, धनंजय मुंडे यांची माहिती। पुढली मोठी बातमी येते, धाराशिवमधून धाराशिव जिल्ह्यातील प्रकल्पात 7% पाणी साठा शिल्लक, 34 प्रकल्प कोरडेच। पुढली मोठी बातमी येते, पीक विम्याचा हप्ता भरण्यासाठी केंद्राकडून 3 दिवसांची मुदतवाढ, 3 ऑगस्ट पर्यंत प्रक्रिया पूर्ण करता येणार। पुढली मोठी बातमी येते, राज्यात आतापर्यंत 1,50,00,000पेक्षा जास्त शेतकऱ्यांनी भरला पीक विमा। पुढली मोठी बातमी येते, टोमॅटोमुळे बदललं नशीब, शेतकऱ्यांनी 45 दिवसात कमावले 4 कोटी रुपये आणि 1.5 कोटींचं कर्जही फेडलं। पुढली मोठी बातमी येते, पीक विम्यासाठी मुदतवाढ, शेतकऱ्यांना मोठा दिलासा। आजच्या सर्वात मोठ्या आणि टॉप बातम्या आपण या ठिकाणी पाहिल्या। व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा।